चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चुडीदारपासून पर्स कशी बनवायची। तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे चुडीदार, सीझर, मिरर, लेस, फॅब्रिक ग्लू, कार्डबोर्ड, सुई दोरा। कृती कशी करायची ते आपण बघूया आता। प्रकारे आपली स्लिंग बॅग तयार झाली फ्रेंड्स। खूप सुंदर दिसते। आपण याला कुठल्याही ट्रॅडिशनल पेहराव्यासोबत कॅरी करू शकतो। खूप सुंदर दिसणार आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा। अगदी झटपट कमी वेळेमध्ये तयार होते। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला। स्टे क्रिएटिव्ह। बाय।